तो मित्रांनो, आजचा नवीन ब्लॉग चालू करतोय मी, कारण आत्ता विसर्जनचा दिवस आहे आणि आजचा लास्ट दिवस बाप्पाचा आपल्या. सेपरेटली वाटलं की हा ब्लॉग सेपरेट टाकूया, अलगच टाकूया, कारण बाप्पाची आठवण ती आठवण असते आणि भरपूर सेवा केली ह्या 4 दिवसात. भरपूर कमी दिवस भेटले पण खूप सेवा केली आपण बाप्पाची. पण आता दुःख होतं आहे की बाप्पा चालले आपल्या गावी, तर पूर्ण ढोल ताशांनी वाजवत गाजत नेऊया आपण बाप्पाला आपल्या. तर पहिला बघूया सोप्यात, म्हणजे आमचं मेन गणपती निघतो त्यानंतर आम्ही लास्टला निघणार. तर जाऊया, दाखवतो कशा प्रकारे विसर्जन होतं ते सगळं दाखवतो तुम्हाला. चला मग जाऊया आपण डायरेक्ट, जाऊया ढोलबिल घालूया. आणि भरपूर दुःख होत आहे पण बाप्पा चालले गावी, येतील पुढच्या वर्षी लवकर. आणि आता बाप्पाला खाणार पाटावर, कारण ती परंपरा असते पाटावर ठेवायची, मग इकडनं निघायचं. तर ठेवूया आपण पाटावर, दाखवतो तुम्हालाच. आणि मूर्ती भरपूरच वजन आहे, कारण आमची मातीची असते, प्लास्टर ऑफ पॅरिस नाही वापरत, कारण मातीचीच मूर्ती असते, तीच चांगली आपल्या बाप्पाला. चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारू के मोरयाला, माझे लारू के मोरयाला. हिऱ्यानं भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला. माझे लारू के मोरयाला, माझे लारू के मोरयाला.
माझे लाडू के मोरयाला. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या है देवा ठेवा तो जीवन आमचे. घेतो निरोप तुमचा देवा तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा. माझे लाडू के मोरयाला. आता बाप्पाचं शेवटचं दर्शन, आता विसर्जन करू आम्ही. आणि आता शेवटची आरती लाट.
मंगल मूर्ती. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या है देवा ठेवा तो जीवन आमचे. घेतो निरोप तुमचा देवा तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया